छत्तीसगढ़ के पखांजूर सीमा से लगे गढ़चिरौली महाराष्ट्र जिला में आज 16 आत्मसमर्पित नक्सली सहित 117 आदिवासी युगलों का सामूहिक विवाह पुलिस विभाग द्वारा संपन्न किया गया। देश के नक्शे में लाल कॉरिडोर में शामिल गढ़चिरौली जिले में पिछले 3 दशकों से नक्सलवाद बस्तूर जारी है। नक्सली विचारधारा से तंग आकर अब तक 500 से अधिक नक्सलियों ने पुलिस विभाग के समक्ष आत्मसमर्पण किया है। इन्हीं आत्मसमर्पित नक्सलियों का जीवन संवारने का कार्य अब पुलिस विभाग द्वारा किया जा रहा है। रविवार 13 मार्च को शहर के अभिनव लॉन में पुलिस विभाग और नागपुर के मैत्री परिवार की ओर से 16 आत्मसमर्पित नक्सलियों समेत जिले के 117 आदिवासी युगलों को परिणय सूत्र में बांधा गया। इस विवाह में शामिल होने हेतु जिले के कोने कोने से बाराती भी बड़ी मात्रा में उपस्थित थे एवं शादी हेतु वैवाहिक कार्ड भी छापे गए। लोगों को निमंत्रण भी दिया गया। इस बारात में हजारों बारातियों सहित पुलिस के अधिकारी व पुलिस जवान भी उपस्थित थे। ढोल बाजे के साथ नाचते हुए बारात निकाली गई। यह ऐतिहासिक विवाह बड़े उत्साह के साथ संपन्न किया गया। पखांजूर से बिप्लब कुंडू की रिपोर्ट। गडचिरोली जिल्हा पोलीस आणि मैत्री परिवार संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने हा आदिवासी मुलामुलींचा विवाह सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे। यापूर्वी 2018 साली आम्ही आलापल्लीला विवाह केला, ज्यावेळेला 55 जोडपे होते, 2 आत्मसमर्पित जोडपे होते। 2018ला गडचिरोलीला विवाह झाला तेव्हा 105 जोडपे आणि त्यातले 5 आत्मसमर्पित होते। यावेळच्या विवाहाचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही 117 जोडप्यांचा विवाह करण्याचं निश्चित केलं होतं, ज्यात 101 सामान्य जोडपे आणि 16 जोडपे हे आत्मसमर्पित नक्षली होते, म्हणून 2 जोडपे हे अधिक वाढले। हा विवाह सोहळा 119 जोडप्यांचा आहे। मुळात मैत्री परिवार संस्था आणि जिल्हा पोलीस या दोघांची मनामध्ये कल्पना आहे की गडचिरोली जिल्ह्यामध्ये ज्या नक्षलवादी कारवाया मोठ्या प्रमाणात चालल्या आहेत यापासून मुक्तता मिळावी आणि याचा परिणाम जे जिल्हा पोलीस सामान्यपणे खेळाडूंच्या स्पर्धा असतील, क्रीडा स्पर्धा असतील, सांस्कृतिक कार्यक्रम घेतात, याच पद्धतीने या विवाह सोहळ्याच्या माध्यमातून गडचिरोलीच्या अतिदुर्गम भागात संपर्क साधून या लोकांनी सामान्य जीवन जगावं हा त्यांचा प्रयत्न आहे आणि त्याचीच फलश्रुती अशी आहे की 16 जोडपे हे आत्मसमर्पित आहे। हा संदेश सगळ्यांपर्यंत पोहोचावा की या संदेशातून कल्पना अशी आहे की गडचिरोली जिल्हा हा नक्षलमुक्त व्हावा आणि सर्व लोकांनी सामान्य माणसासारखं जीवन जगावं। आज जे 16 आत्मसमर्पित नक्षली या ठिकाणी ज्यांचा विवाह झाला, या झोनला आम्ही नाव दिलं नवजीवन। हे नवजीवनात प्रारंभ करतात आहे। यांचा विवाह आत्ता या ठिकाणी झाला आणि नवजीवनात जो प्रारंभ झाला हे बघून बाकीच्यांनाही असं वाटावं की आमचा देखील विवाह व्हावा, आम्ही सामान्य माणसासारखं जीवन जगावं आणि सामान्य माणसासारखे आमचे व्यवहार असावे, हा आमचा प्रयत्न आहे। आणि म्हणून जिल्हा पोलीस आणि मैत्री परिवार संस्था सातत्याने मागच्या 5 वर्षापासून जिल्हा हा आम्ही मैत्री परिवार संस्थेने दत्तक घेतला आहे। या ठिकाणी काम करताना आरोग्य शिबिर आहे, रक्तदान शिबिर आहे, दिवाळी मिलन आहे, अशा विभिन्न प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून गडचिरोली जिल्ह्याचा मैत्री परिवाराशी संबंध येतो आणि त्यातूनच या विवाह सोहळ्याचं मोठं आयोजन आहे। आपण बघताय की विशाल मंडप आहे। या विशाल मंडपामध्ये 234 वर आणि वधू आहेत, 4377 पाहुणे आहेत, 4 पेंडॉल आहेत, 2 भोजनाचे पेंडॉल आहेत, 1 वरवधूंकरता जेवणाचा पेंडॉल आहे आणि हा विशाल पेंडॉल ज्या ठिकाणी हा विवाह सोहळा आयोजित करण्यात आहे त्याच्यामुळे जिल्हा पोलिसांचं मी अभिनंदन करेन आणि त्यांनी जो टास्क उचललेला आहे की गडचिरोली जिल्हा हा एकंदर नक्षलमुक्त व्हावा, त्या प्रयत्नांना मला वाटतं यश मिळायला सुरुवात झाली आहे आणि कालांतराने अशा प्रकारचे आयोजन जर केले तर निश्चितपणे गडचिरोली जिल्हा हा नक्षलमुक्त होऊ शकेल।